कामधेनू पेट शॉप घेऊन आलाय तुमच्यासाठी लवबर्डचा पूर्ण सेटअप। आता या सेटअपमध्ये काय काय येणार तर सेटअपमध्ये तुम्हाला मिळणार एक पेअर म्हणजे 2 पक्षी, एक छानसा झुला मिळणार तुम्हाला, प्लस एक स्टिक मिळणार बसण्यासाठी, दाना पाणीसाठी वाटी मिळणार वेगळी, प्लस तुम्हाला हा ट्रे पण येणार याच्यामध्ये। हा टोटल कंबो तुम्हाला भेटणार कामधेनू पेट शॉपमध्ये। तर लवकरात लवकर कामधेनू पेट शॉपमध्ये व्हिजिट आणि आपल्या छानशा घरामध्ये छानसा एक लवबर्डचा पेअर घेऊन जावा। धन्यवाद।